पुश आता चालू आहे. तुझा फोटो देतो ना भाऊ काढून, तुझा काढून देतो ना. यांना टाक थोडा थोडा पाला टाक, फोटो काढ फेसबुकवर टाक. इकडे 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 जा ना, म्हणजे टाक थोडं घे म्हणता, शेंडे टाक, हलवून टाक हलवून. बंटी तुझी घ्या तू शेवटी, तिला टाक पाला चल. हां घे पटकन आण, जरी आणू त्याला आण ना, याला टाक. यांना टाक पण ते आता देऊ दे ना, पाला इकडं आण इकडं खोल टाक टाक, ये इकडं आण इकडं आण. दे म्हणजे जा जाय जाय म्हणजे जाय जाय तू जाय म्हणजे डायरेक्ट जाय ना, त्याच्यात टाक ना त्या गावाने, इकडच्या इकडच्या याच्यात घे, ले डाव पांगून टाक, खोलून टाक खोलून. गोळा करून टाक त्या बाच्याच्या टाक. 3 मिनटं 3.5 मिनटाची क्लिप काढली आता, बस का पुश का बाबा तुम्ही बाबा बाय.